प्रॉब्लेम काय तुझा? मला होय काय पाहिजे सांगू? तू काय मागू नका मोठं, पैसे नाहीत माझ्याकडे. हिशोब लावतात बघ, जावई शेवटी जावई असतं माहिती का तुला? आणि लेक लेक असती शेवटी. तुला जावाई चांगला आहे. ऐकलं का जावईच लय चांगले आहेत. मला ना ब्लॅक कॉफी लागते. परत त्या शिकेसाठी हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची छान अशी अजून एक सकाळ आणि त्यामध्ये मस्त अशी कॉफी. आज मॅडमला माझ्या हातची कॉफी पाहिजे. अशी अशी कडू बनवणार आहे ना, तर म्हणून काय पाहिजे वर्षा तू बनव. कॉफी लवर आहे आणि त्यात आणि ब्लॅक कॉफी दुधाची नाही. आणि ती येणार म्हणून मी दूधवाल्या दादांना एक्स्ट्रा सांगितलं की नाही आम्हाला आणखी एक्स्ट्रा दूध हवं आहे वगैरे. कशाचं काय फार चेंजेस होऊन गेलाय. म्हणजे अगोदरची जास्त दुधाचा चहा घेणारी, जास्त साखर आणखी वरून ऍड करून परत पिणारी, आणि आता ना मला ना ब्लॅक कॉफी लागते. परत त्या शिकेसाठी पुणेरी स्टाईल. चला आता मी पटकन कॉफी बनवते तिच्यासाठी, ब्लॅक कॉफी. तिला म्हणलं विथ घी बनवू का किंवा विथ बटर, तर ते तेवढं नको म्हणे आणि असंच राहू दे. तर इथं दिसत असेल बनते आपली कॉफी वगैरे. झाल्यानंतर आईसाठी ब्लॅक टी, तिच्यासाठी ब्लॅक कॉफी आणि त्यांच्यासाठी माझ्यासाठी दुधाचा चहा. असं सकाळचं म्हणजे 5 वाजताचं सकाळचं असं सगळं रुटीन आता आहे. पारुशी आणखी, आणि मला दाखवू नको बरं का मी पारुशी आता गुडघ्यावर बसून आता परत 5-7 शिव्या झाला सकाळपासून. डिअर म्हणते मी तुला, डिअर. तो वाडे कोण म्हणलं? बघा श्रीचा पतंग किती उंच गेलं बघा पतंग. श्री पतंग उडवले ते खुश. श्री कुठेपर्यंत गेला दाखव. केवढा उंच गेला त्या पतंगासाठी. असं डोकं हो आल्यापासून पतंग. तो उडला पतंग वर गेला. मग अशी हवा नव्हती ऐक ना, तर तो वैताग देतो तुम्हाला उडवा. अरे म्हणलं हवा नाही, आपण कुठून आणणार हवा. पण हे ना श्री कधी उडवले जातात माहिती का? संक्रांतीच्या वेळेस. संक्रांतीच्या वेळेस. आता नाही. पण किती उंच गेला बघ ना. होय. उन्हात बसू नको बाळा. मम्मीला उडू दे जरा. आता बऱ्याचशा गप्पा मारल्यात. पेटपूजेचं बघते आणि भांडणं करून झालेत असं पण म्हण की. कुठं भांडणं झाले? आणि नेहमी तुमच्या दोघीचं नुसतं दंगाच असतोय शिया आणि मग ते आमचे खोटेवाले भांडणं असतात. आम्ही काय अशी मारा जरी केला ना तरी पण 2 मिनिटातच. कालचा व्हिडिओ बघितला की ती कांदा कापताना सूर्या बिर्या दोघी पण घेऊन भांडत. तर स्वयंपाक बनवते मी जेवायला, कारण गप्पांनी पोट भरत नाही ना. पूजा पण करायला लागते. आणि काकींना आज फोन लावायचा. आजच्या आईला फोन केलता बरं का, आला होता काकींचा. त्यावेळेस बोलताना ते म्हणजे व्हिडिओ वगैरे एवढं काय पाहत नाहीत त्यामुळे त्याला माहित नाही. एवढं गोल गोल फिरवलंय आणि आता म्हणे थांब एक व्हिडिओ कॉल करते. आता रिएक्शन पुढे कंटिन्यू करते मी. काकी कशा करतात व्हिडिओ कॉलवरती. हो, आणि त्यांच्या घरी आम्ही दोघं पण गेलेलो. 2-3 वेळा जाऊन आलोय. बनवी चालू होय. आता ते व्हिडिओ कॉल करायले ना, मग करते. आता मला थोडं मेकअप करू द्या, मी असेच झाले. मी पण केस कट करणार आहे हिच्यासारखे. बघितलं लागलं चालू व्हिडिओ करायचा म्हणून. आता मी एक तुझं राज खोलू का? खरं खरं इमानदारीने सांगायचं. 100 केलीस का तू? दोस्त हमेशा कमी नाही होते. आता करते तुला व्हिडिओ. 1 मिनिट थांबा. आई कशा काकीच्या रिएक्शन. ती माझ्याकडे आली कोण?
माझ्याकडे आली. किचन बघा काकी कुठे आहे. इथं आली आहे माझ्याकडे मागड. खोटं बोलती. कोल्हापूर कोल्हापूर. कोल्हापूरला गेली का? तुझं भाव दाखल वर्षा. दाखवते की थांबा एकच मिनिट दाखवते. अगं हे तुझं तर बघून घ्या आधी. पुढचं बघ. दाखवते की. तुझं भाव चांगला का? तू चांगली आहे का? हो तुम्ही कशा आहेत. चांगली आहे का? जावा येते की तू? काय जावाई. नमस्कार. बरं हा तुमची तब्येत. हो आम्ही चांगलो. तुमची तब्येत कशी आहे. बरी आहे माझी पण तर. बर बर गावाकडे आलं की येऊ ना या इकडं कोल्हापूरला तुम्ही पण. नाही, या तुम्ही गावाकडे आला तर दीपावलीला यायचं असेल की. होय आम्ही 2-3 वेळा तुमच्या घरी आलो आता तुम्ही या. काय कसा हिशोब लावतात बघ. जावई शेवटी जावई असतं माहिती का तुला? आणि लेख असती शेवटी. उलट जावाई चांगला आहे. ऐकलं तो का? जावईच लय चांगला आहे. चांगले आहेत. अगदी बरोबर आहे. बरोबर इव्हॅल्युएशन केलं त्याने. चांगलं नव्हतं का. नुसत्या मांडायचा. साधं. मम्मी ऐक तर. ओ तू माझं ऐक आधी. हा पुरी तर चांगल्या आहेत, पण पुरींपेक्षा जावई आमचे लय चांगले. आ, एक नंबर. अगदी खरं खरं बोलला तुम्ही. मम्मी तुझा व्हिडिओ पॉज झालाय ना तिकडं. मला ही दुसरी आजी कळलं का तुला? दुसराच कमन नाही म्हणा. तू कधी येणारस म्हणा माझ्याकडे. तू कधी येणार माझ्या झोपला आम्ही सगळे खाली अगं आई, सगळे नातरुंड तुम्ही एवढ्या जपताना नातरुंडांना तुमच्या हे अशी रिॲक्शन असते त्यांचे. हा आलो आत्ताच. हा असंच करतोय आहे का काही. आणि म्हणून दूध काय म्हणली आई आता तू दुधावरच्या काय दुधापेक्षा दुधावर एकदा म्हणून दाखवा. मुलापेक्षा दुधावरच्या साईला जास्त जपावं. साईला जास्त बघा या साई. अगं, दुधावरच्या साईला जपाय दूध फाटायची वेळ आली. फाटलं तरी चालतंय पण साय फाटली नाही पाहिजे. नाही दोन्ही पण महत्वाचं आहे. दोन्ही पण हे केलं पाहिजे है की नाही. हे बघ काड्या झाल्यात काड्या. शेतात आपल्या बुजगावून नेऊन लावायचं का तुझं हे? तोंड ग. शेतात बुजगावून ज्वारी राखायला लावायचं का बघ हे काड्या. आणि इकडे हं? होय का? हा? का खराब झाली रे वर्षा? बघ देव तर आता. तुमच्या जावायचं प्रेम आहे. आय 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 आय. अरे वा. तिला तुला सांगते होय वर्षा? ओ आईला म्हणावं जावाईलीच नटावं लागतंय म्हणजे जावाई लेकींना सांभाळतात. ट्रिक्स आहेत ट्रिक्स माहितीये का? आई टिप्स आणि ट्रिक्स आहेत बघ आई त्याच्या. कराय की. आपल्या लेकींना चांगलं सांभाळत असतेच ना जावाई. हा सासाला नाही करतात म्हणून. बरोबर. थांब आता तुझ्या जावायला पाठवून देते हे सगळं तुझं वाक्य होय आहे का हे मॉडेल पार इकडे मॅच होतंय का नाही असं. तिला काय प्रॉब्लेम आहे देव जाणे. मग माझी लेक काय असं वाटतंय मला हे हे. दोन आम्ही दोघी मायलिक येत म्हणती म्हणजे तब्येतीमुळे आम्ही गुटगुटीत दिसतो. तिला काय खायला आपण दोघी एका गटात. तिला काय तोंडाला कुलूप लावलंय का तिच्या? तिला खाऊन गप्प कोण आहे देतं? आम्ही आमच्यावरच जळते प्रत्येक वेळेला. A few moments later. तर त्यांना डिरेक्टली आम्ही रात्री ब्लॉग कंटिन्यू करतोय जो आपण सकाळी सुरू केलेला. मध्यंतरी तेवढं काही शूटच केलं नाही कारण गप्पा मारल्या बरेच धमाल केले तिकडे कसं बसले मस्त. काय करायलीस तू काय करायलीस आता. कुठं काय ग तू बघत आहे मी तू काय कांड केलंय ते असं टाकलेलं. बघितलं का म्हणजे मीच का अरे पट्टे आता मस्त असू. आता पटकन मी कांदा वगैरे कट करून घेते आणि पटकन जे काही रात्री जेवणासाठी आपल्याला लागणार आहे ते प्रिपेअर झालं की त्यानंतर मग थोडंसं आज हेअर ऑइलिंग वगैरे करायचं आहे. आल्यापासून तिचं ते असंच चाललेलं आहे गळ्यात. तर थोड्या वेळाने आपण छान हे करू तिला मसाज वगैरे आणि अगोदर हे करते आणि मग आपण जेवण वगैरे झालं की भेटूया जरा. तर रात्रीचं जेवण करतोय काय म्हणतात त्याला डिनर आहे की नाही अर्चू. कसं झालंय. आणि आजची भाजी ह्यांची भाऊजीने बनवली एवढी सुपर झाली बस.
पहिला तुमची बारी आहे. खुशच खरं लय भारी. पप्पा पहिला तुमची बारी. प्रत्यक्ष आईने कौतुक केलं म्हणजे संपला विषय, पुढे नाही. मला तर खूप आवडली. कसं आवडली मला. नीट मान कर की मग सर कसं सांगतो मला खूप आवडली नाही आवडली. अच्छा मार्च मौजे श्रीची चॉईस सेम आहे हा ना. पप्पाने केली है ना पिलू. त्यामुळे आवडली. चला आम्ही जेवण करतो मग जरा वेळाने भेटू आपण. ठिन टिडिन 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 मिलेंगे ब्रेक के बाद. ओके मी पण शिकले असं असं प्रत्येक आणि भाऊजी काय म्हणले माहिती का, एवढे 2-3 वाक्य येत शटअप अजून दुसरा शटअप दुसरं शटअप एक दुसरं जस्ट शटअप एक आणि तिसरं तेवढंच येतं ग अजून काय येतं रिपीटेड. ऑब्झर्वेशन भाऊजी तुम्ही पण का ऐकलंय ना दिवसभर. होय आजू सिरियसली सांगायचं किती दिवस झाले तू तेल लावलं. खूप दिवस झाले. मला 200% माहिती आहे, असं माकून वगैरे. तिला तर किती मिळते द्या ना तुम्ही. हा ना. मला अपेक्षा करते घरी मालिश, पण खूप दिवस झाले. रिलॅक्स झोपू का. झोप 3 तास. मला उचलून वर न्यायचा. हो मी तुला उचलला. का ढोली आहेस मी ना, तू काळी आहेस. मी का बरं. थँक्यू फॉर द कॉम्प्लिमेंट. हा. मला ना खरं कमेंट बॉक्स मध्ये सांगा की तुमची मैत्रीण तुमच्या सोबत असं वागते का जसं आम्ही. आणि खूप सारे कमेंट आले आहे अर्जुन की तुमच्या दोघींचं रिलेशन बघून आम्हाला आमच्या मैत्रिणीची आठवण आली. हा ना. आणि माझ्या मैत्रिणीचं पण नाव अर्चना आहे किंवा माझं पण नाव अर्चना, असं खूप सारे जणी म्हटलं. मी नोटीस केलं खूप प्रेम करतात हा लोक तुझ्यावर, खूप जास्त सगळेच. मला पण विशेष वाटतं माहिती का कधी. आणि मला एवढं प्रेम केलं ते तर सगळे. नाही मुळात तुझा स्वभाव तेवढा छान आहे की हा का. आई कोण म्हणते हे. तुझा जर स्वभाव छान नसता तर धन्य माझे पाय. नाही कुठे तुझे पाय. ऐक ना ऐक तर जर तू चांगली नसतीस हा, तुझा स्वभाव छान नसता तर आपण मैत्रिणी असतो का. मुळात आपण शिव्या तू पण देतोय छान आहे ना एकमेकीला, वर्षा. मारतोय सगळं झालं ग. पण मुळात मी काय म्हणतोय, मला आश्चर्य वाटायला लागले तुम्ही दोघी एकमेकीची तारीफ करायला आल्यापासून त्याशिवाय ऐकतोय. होते असं. मला काय पाहिजे माझ्याकडून. तू एवढी चमकी होती माझी. नेमकं प्रॉब्लेम काय तुझा. मला होय काय पाहिजे सांगू. तू काय मागू नका मोठं. पैसे नाहीत माझ्याकडे. ऐक तू ना आणखी 8 दिवस जास्त. येस एक्झॅक्टली. ते तर नाही होऊ शकत. मग तर जायचं मला मग उद्या. निघ उद्या 8 सुट्टी दिवस करतो माझं. नाही राहशील राहशील ती प्रश्न दुसरा. हा. पण तिच्या वतीनं मी मागते की आयुष्यभर दोघी कोणी केलं साथ. आई होय. कायम राहणार आहे आम्ही कायम. हो. असं काय म्हणते. 10 शॅम्पू म्हणजे निघते क्वांटिटी जास्त घे ग शॅम्पूची. निघालच पाहिजे. उद्या मला छान छान फोटो काढायचे. परत आणखी तुम्हाला तेल निघाल उगच लावलंच मला. जरा जोर लाव. कर कम्प्लीट. तुझ्या केसांमध्ये मी छान असं जोर लावून तेल लावेल असं म्हटलं मी. असं चंपी असंच की. असंच की. चलो चलो 10 रुपये दिले जातील तुला. हो का एवढ्यासाठी फक्त 10. बर जरा वाढवा की मॅडम. असं काय 10 रुपये म्हणजे थोडे झाले. मॅडम जरा थोडेसे एक पार्ले बिस्किट दिला जाईल. म्हणजे 15 झाले. नाही ग 10ला बी असतं की बिस्किट पण. अच्छा मग ते मोठावाला पॅक द्या मॅम. किती वर्षातून हे छान वाटत माहिती का तुला. 5 रुपयाला असते वर्षाने पण थोडे दिवस झाले असते मला 5 वाटतं. रुपयाला असते पॅक. हेअरफॉल होत नाही ना तुझं जास्त. अर्चना मग नाही होते थोडंसं. अर्चना मग 5 रुपयाला असते 10 रुपयाला नाही. काय मोठा पण पॅक असतोय की 10ला. मोठावाला पॅक 20 रुपये. असं का? आम्हाला माहित नाही बाबा दोघीला पण आहे ना अर्जुन. वाव काय मस्त वाटतं. झोपू दे मला इथंच का. शिस्तात एकदम. कशा शिस्तात कोल्हापूरच्या लँग्वेज मध्ये शिस्तीत म्हणतो ना आपण. इकडे शिस्तात म्हणतो. गाड्या कसले चालू होतात बाई. काय काय आणि जेवढा
जेवला. श्री तू झोप बरं जा. जेवला. श्री बाळ झोप के, उद्या स्कूल नाही ना? नाही, उद्या संडे फंडे मस्ती काढे. मस्ती संडे काढे. इज अ फंडे. ओके. श्री टॅटू काय सुंदर काढलाय म्हणतेस टॅटू पोरांनी. मला तर आश्चर्य वाटलं बाबा. हा ना. कुठे शिकला रे बाबू? फोन मध्ये बघितलं टॅटू. फोन मध्ये टॅटू कधी बघितलास तू? त्यानं अगोदर बघितला आणि तो हात किती रंगवलं, तुझे हात पाय किती ठिकाणी काढले टॅटू. या पायावर, या पायावर, या हातावर. श्री ना इकडे एक, इकडे एक, रेडी. इथे यसचा टॅटू काढलाय श्रीचा. तू करून घे. जीव चपाती खाल्ली, बुर्जी खाल्ली आणि पाणी पण पोट भरलं. एक ग्लास पाणी पिलं. अरे वा, पप्पाचं प्रेम. ओ माय गॉड. श्री बाळ, आम्ही काही इंग्लिश मध्ये का कन्नड मध्ये सांगत असतो जेवण म्हणून. हा? पिल्लू कसं आहे? कसं आहे? कुठं ऐकले का हे ट्रेंडिंग होतं का? कसं आहे का? हा? नाही ना. मी कुठं तरी ऐकले, मला वाटते, पण मला एक्झॅक्ट आठवत नाही. ह्याच ट्युनिंग मध्ये हा का? तुझ्या ट्युनिंग मध्ये म्हटलं. असं काहीतरी कशाला तर ऐकलेलं. लय भारी, ते लगेच आठवलं मला. अरे कुठं तरी ऐकलंय. कसं आहे है ना? हायलाइट केले तर त्याचा काही इफेक्ट होत नाही केसांना. पुन्हा नाही. हॅलो हॅलो हॅलो. हॅलो. नाही अजून, वर्षा मालिश करते. You can झालं आता जस्ट जेवण केलं. नाही आताच सुरू व्हायच्यात अजून, म्हणजे झालं चालूच होते आता. हा, उद्या संध्याकाळी बसणार आहे. परवा आजचो काय परवा बिरवा नाही. गप्प. गप्प बस. नाही. तर छान अशी चंपी झालेली आहे मॅडमची. कसं वाटते? का बरं ते छान वाटते. हे पार्ले बिस्किट चंपी केल्याबद्दल आणि हे आमच्या श्रीचे खोटेवाले पैसे 10 रुपये. धन्यवाद मंडळ, आपले आभारी आहे. म्हणजे हे ह्याच्या बदल्यात आहे का? येस. आता पुन्हा एकदा मला जाणीव झाली की काय दोस्त हमेशा कमी होते. दुसरी अपेक्षाच करू शकत नव्हते मी. फक्त पार्लेजीच्या जागी पतंजली दिले आणि 10 रुपये, ते पण सध्या आमच्याकडे तेच अवेलेबल आहे. खोटेवाले दिलेत. असं ना तर numbers 25 दे. तर घे, एक्स्ट्रा घे. एकदा घे, रडू नको. रडू नको, एक्स्ट्रा घे. हे दिले मला चंपी करण्याच्या वगैरे. किती दोघं. आणि स्त्री पूर्णपणे अर्चना मऊ यापेक्षा काही नाहीच. घरात दुसरं कुणी नाही असं चाललेलं आहे. त्या दोघांचं झोपतात सोबत, खातात सोबत, 40 झोपतात रुपये सोबत. है ना अर्जुन? झोपायला पण हिच्याच खुशीत म्हणजे असतं. बाळ असते माझ्याकडं. आणि मिठी मारून. आणि माझी जागा पूर्णपणे त्याने घेतलेली याची मला जाणीव झालेली आहे. ना श्री, तू कुठं असतो झोपायला? मी आता तिच्या खुशीत झोपतोय. आणि शहाणा मी म्हटलं ना, नाही म्हणे माऊ आहे ना, मी माऊ जवळ झोपणार आणि माऊ सोबतच जाणार असं त्याचं चालतं. किती जळती आपल्यावर जळ कुकडी. हे गप्पे. जळ कुकडी. बर, आता माऊ गेल्यानंतर मग तू काय म्हणच ना, लांब नाहीये मला ते. बघूया की. कोल्हापूर हा रस्ते खराब आहे. मग श्री तू मनच मग. श्री तू मनच मग. बघू येते का? येणार ना बाबू, काय पण असू दे, फक्त एक फोन करायचा मला. काय तिला काहीतरी त्रासच देऊ दे फक्त. तर मस्त असं हेअर ऑइलिंग केलेलं आहे. हिला हेअर ऑइल केलं, मला झोप येईल. चला, या नोटवर हा ब्लॉग आम्ही इथंच थांबवतो. खूप छान गेला आजचा दिवस, पण आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्यात. नुसती बडबड बडबड आणि बडबड, या पलीकडे काहीच नाही. म्हणजे जेवणाचं खाण्यापिण्याचं सुद्धा ध्यान नाही. असं म्हणजे प्रत्येक गोष्ट असं स्केड्यूलच बदललंय है ना आजचू. लेट उठणं, लेट सगळं खाणं, लेट जाऊ दे झोप. म्हणते मला. किती त्रास देतेस तू. आता सध्या परत 12 वाजतात. ते बघा, काल रात्री 12ला आपण चहा घेतला होता, ब्लॅक टी. आता 12 वाजतात. हो ग बाई. चला, या नोटवरच हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. चलो बाय, गुड नाईट.